नमस्कार. गोमंतक टी व्हीच्या या विशेष मुलाखत कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. स्वरयोगिनी डॉक्टर प्रभाताई अत्रे आपल्या एका कवितेमध्ये सांगतात की एखादा सूर असा यावा की क्षितिजाचा पार दिसावा, एखादा आलाप असा खुलावा की सारा आसमंत उजळून जावा, एखादी तान अशी बरसावी की सारी तृष्णा मिटून जावी, आणि एखादी सरगम अशी लहरावी की वाऱ्यालाही भूल पडावी. एखादं गीत असं छेडावं की शब्दा पलीकडे बोलकं व्हावं, आणि एखादं भजन असं गावं की निर्गुणाचं कोड सुटावं. आणि शेवटी त्या म्हणतात की एखादी मैफल अशी जमावी की गाभाऱ्या गत पुनीत व्हावी. आणि अशी मैफल आज संगीत क्षेत्रामध्ये निर्माण करणारे एक ख्यातकीर्त गायक कलाकार आज आपल्या भेटीस या विशेष मुलाखत कार्यक्रमामध्ये येत आहेत. ज्या कलाकारानं जुन्या जाणत्या संगीत रसिकांना आपल्या अभिजात संगीताचं वेड लावलेलं आहेच, पण आपल्या सर्जनशील अशा विचारातून नवीन पिढीला सुद्धा या संगीत क्षेत्रामध्ये आकृष्ट केलेलं आहे. विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले, अवघेची झाले देह ब्रह्म. विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले. आज या विशेष कार्यक्रमामध्ये स्वागत आहे आम्हा सर्वांचे लाडके कलाकार राहुल देशपांडे यांचं. नमस्कार राहुलजी. नमस्ते. आज गोमंतकीयांच्या तर्फे तुमचं या कार्यक्रमामध्ये मी मनःपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद. थेट मुलाखतीकडे वळताना म्हणजे आपले विचार जाणून घेताना, राहुल देशपांडे एक गायक कलाकार म्हणून आम्हा सर्वांना परिचित आहे. अनेक मुलाखतीमधून आपला प्रवासी आपण अनुभव ऐकलेला आहे, पण मला जाणून घ्यायचं आहे की गायक राहुल देशपांडे होण्याआधी राहुल देशपांडे कसा होता? मी जसा व्यक्ती म्हणून आहे तसाच मी गायक म्हणून आहे, आणि तसाच मी अभिनेता म्हणून आहे, असं मला वाटतं. ह्या तिन्ही गोष्टी वेगवेगळ्या नाही करता येणार. कारण सरतेशेवटी असं आहे ना की प्रत्येक मनुष्याचं व्यक्त होण्याचं एक साधन असतं. मला असं वाटतं माझं व्यक्त होण्याचं साधन पहिलं गाणं आहे. त्यामुळे माझ्या आजोबांनी जसा एक मंत्र दिला होता की बोलतोस तसा गा, तो मंत्र मी पण बाणवतो की जितकं ते नैसर्गिक येतं ना तितकं ते चांगलं भावतं, तितकं पोचतं, आणि तितकं गायला पण ते सोपं पडतं. गाण्याच्या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवण्याआधी जिथं गाणं तुम्हाला भेटलं त्याच्या आधी युवा दशेतील किंवा एकदम बालपयातील राहुल कसा होता हे मला जाणून घ्यायचं. जसे सगळी मुलं असतात तसा होतो मी. म्हणजे एकतर मी खूप काय म्हणतात त्याला अबोल होतो, फारसा बोलायचो नाही मी. आणि मला तबल्याची फार आवड होती. मी तबला शिकायचो, पण तो सुटला कारण आमच्या क्लास टीचरनी कंप्लेंट केली वडिलांकडे की राहुल बेंचवर सारखा तबला वाजवत बसतो, त्यामुळे क्लास डिस्टर्ब होतं. तर मग माझा तबला सुटला आणि मी गाणं शिकवत होतो, पण मला तेव्हा विशेष रुची नव्हती. पण साधारण मी 11-12 वर्षाचा असताना कुमारजींचं गाणं ऐकलं आणि मला गाण्यामध्ये अतिशय मनापासून असं वाटलं की हेच गाणं गायला पाहिजे. पण त्याच्या आधी गाणं कुठल्याच प्रकारचं गाणं नाही. मी 6 वर्षाचा असतानापासून मी पंडित गंगाधर बुवा पिंपळकर यांच्याकडे मी बाकायदा शिक्षण घेतलं होतं. आताच कुमारजींचं गाणं ऐकून आपण प्रभावित झालात. खास करून जसं आम्हास माहीत आहे की निर्गुणी भजनं ऐकून आपणास गायनाची एक ओढ लागली. काय जाणवलं त्या गाण्यामध्ये? बऱ्याच वेळेला ना आपल्याला काय भावतं हे आपल्याला कळत नाही, पण ते आपलं पूर्णपणे आतनं आपल्याला पालटून टाकतं. म्हणजे मला असं वाटतं की ही ताकद कोणत्याही कलेमध्ये असते. मला वाटतं की पेंटिंगमध्ये पण ही ताकद आहे की आणि एस्पेशली कुमारजींच्या गाण्यामध्ये त्यांच्या सुरांचा जो काही एक प्रभाव माझ्यावरती झाला तो इतका जबरदस्त होता की त्यांनी मला आत खेचून घेतलं गाण्यामध्ये. आणि मला असं वाटलं की नाही, मला ह्याच कक्षेत राहायचं आहे, मला ह्याच कक्षेमध्ये राहून मला रियाज करून मला माझ्या पद्धतीने व्यक्त व्हायचं आहे. तुम्ही डॉक्टर वसंतराव देशपांडे यांचे नातू, आधी वसंतरावाकडे का आकृष्ट झाला नाही? मी सांगू का, मी आजोबांचं गाणं ऐकताना खूप सोपं वाटायचं, पण मी जेव्हा जेव्हा ते गायचा प्रयत्न करायचो तेव्हा मी
ते गाऊ शकायचो नाही. आणि जसं कोल्ह्याला द्राक्ष आंबट असतात तसं मी ठरवून टाकलं की हे गाणं बा आपल्याला जमणारच नाही आहे, हे चांगलंच नाही आहे. त्यामुळे मी ते गायलो नाही आधी. पण जसं जसं नंतर गाणं शिकत गेलो, समजत गेलं, कळत गेलं, तसे मग परत एकदा वसंतराव माझ्यासमोर वेगळ्या रूपाने उभे राहिले आणि मग मी एक अभ्यासक म्हणून त्यांचा अभ्यास केला आणि मग ते गाणं मी गायला लागलो. पण तुम्ही गाताना तुम्हाला काय वाटतं? तुमच्या गुरूंनी, म्हणजे उषाताई पण तुमच्या गुरु आहेत, होय. मग पिंपळखरे बुवा आहेत, मग मुकुलदादा आहेत, हो, इनडायरेक्टली म्हणा वसंतरावजी सुद्धा आपले गुरु, कारण त्यांच्याच गायकीचा अभ्यास आपण करता. या सगळ्यांचा अभ्यास करताना तुम्हाला काय वाटतं की तुम्ही कुणाचं गाणं गाता? मला असं वाटतं की मी माझं गाणं गातो. हां, मी कुणाचं गाणं गात नाही. पण असं म्हणताना याच्यामध्ये मी काहीतरी करतोय हा मीपणाचा अभिनिवेश नाही आहे. अरे वा, की जेव्हा आपल्याला साधारण समजायला लागतं की बुवा आपण आपण म्हणून आपण काहीच ओरिजिनल करत नसतो, काहीतरी नवीन आपण करत नसतो, ते नवीन वाटत असतं, ते नवीन भासत अरे असतं. वा, वा. त्यामुळे जे जे काही आपल्यावरती इन्फ्लुएन्सेस होतात, इम्प्रेशन्स पडतात, मग ते गायकीचे असतील, तुम्ही म्हणाला तसं कुमारजी असतील, वसंतराव असतील, भीमसेनजी असतील, अभिषेकी बुवा असतील, किशोरीताई असतील, मल्लिकार्जुन मनसूर असतील, किती नावं घेऊ मी, रामभाऊ मराठे असतील, बरोबर. ह्या सगळ्यांची मी गाणी खूप ऐकली आहेत. आणि त्याच्यामधनं जे काही आतमध्ये झिरपत जातं ना, हे असं असतं की ते ज्या गोष्टी आपण रोजच्या जीवनामध्ये बघत असतो, जिकडे जात असतो, ज्यांच्याशी बोलत असतो, वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये जात असतो, त्या गोष्टी आपल्याला कुठेतरी अफेक्ट होत असतात आतमध्ये. आणि मग आपण ते सगळ्याचा एक एकत्रित जो काही आपल्यावर परिणाम होतो तो कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये बाहेर पडतो. लेखकाच्या लेखणीतनं तो बाहेर पडतो, तसं गायकाच्या तो वाणीतनं बाहेर पडतो. क्या बात आहे, क्या बात आहे. बरोबर आहे. पण तुम्ही म्हटलं की अनेक गोष्टी झिरपत गेल्या आतमध्ये. त्यामध्ये तुम्हाला वाटतं की राहुल देशपांडे यांच्या स्वभावामध्ये काही बदल झाला आहे का? मला असं वाटतं की मी थोडासा लेट डाऊन, म्हणजे ज्याला आपण मवाळ झालो असं म्हणूयात आपण. मी खूप जास्ती ॲग्रेसिव्ह होतो आधी. म्हणजे माझ्या गाण्यामध्ये पण जर तुम्ही पाहिलं की आता साधं उदाहरण घ्या, कानडा राजा पंढरीचा हा जो अभंग आहे, बाबूजींचा, आणि त्यांनीच संगीतबद्ध केलेला आणि त्यांनी आणि माझ्या आजोबांनी गायलेला आहे. तुम्ही जर तो ओरिजिनल ऐकलं तर तो अतिशय संथ आणि सुंदर आणि प्रासादिक अशा पद्धतीचा तो अभंग आहे. आणि मी खूप आधी जेव्हा तो गायला लागलो, कारण मला आजोबांची गाणी गायला सांगायचे अर्थातच कार्यक्रमांमध्ये, तर मी त्याची लय वाढवली, कारण मला त्याचा नाद होता. मला त्या जलद गतीचा म्हणा किंवा त्या लयकारीचा म्हणा, तो त्या एका वयामध्ये मला खूप त्याचा नाद होता. त्यामुळे मी त्याची लय वाढवून मला जसं पाहिजे तशा माझ्या लयीमध्ये ते मी गायला लागलो आणि मग मी ते सादर करायला लागलो. तेच लोकांना आवडायला लागलं. आणि मग तो पॅटर्न एकदा झाल्यानंतर म्हणजे सगळीकडे तसंच ऐकू यायला लागल्यानंतर मला असं वाटलं की अरे ह्याच्यातनं आता बाहेर पडायला पाहिजे आपल्याला. अच्छा. मग काय करायला पाहिजे, मग काहीतरी वेगळं करूयात आपण. किंवा तुम्हाला अजून सांगतो की कट्यार काळजात घुसली जेव्हा मी 100 प्रयोग केले, ते खूप गाजलं नाटक. अर्थात अभिषेकी बुवा आणि वसंतरावांचं ते तर त्याचं आपण काही बोलूच नाही, ते कारण खूपच खूप आहे. पण मी पण जेव्हा कट्यार केलं, आणि माझा उद्देश एवढाच होता की आजच्या पिढीला संगीत नाटक चांगल्या अवस्थेमध्ये पोहोचावं, कळावं, त्यांना बघता यावं. त्या कारणाकरता मी कट्यार, त्याच्यानंतर संशय कल्लोळ, मानापमान आणि सौभद्र या सगळ्या नाटकांचे मिळून मी एक 400-450 प्रयोग केले 10 वर्षामध्ये. आणि जसं कळलं, कट्यारची फिल्म आली, खूप छान ती लोकांपर्यंत पोचली, ते गाणं लोकांपर्यंत पोचलं, अगदी छोटी छोटी मुलं ते गायला लागली. ते बघितल्यानंतर मला असं वाटलं की आता थांबावं आपण हे नाटक. मी ज्या दिवशी कट्यार फिल्म आली त्या दिवशी मी नाटक बंद केलं. अच्छा. मी म्हटलं आता नाटक करण्यामध्ये अर्थ नाही आहे, कारण मला जे काम करायचं होतं ते ह्या फिल्मनी केलेलं आहे. वा. तर मग आपण त्याच्यामध्ये अडकून किती दिवस राहायचं. मला असं वाटतं की हा जो एक मनुष्याचा स्वभाव आहे ना, की धरून ठेवायचं, आपण जर ते सोडलं तर काहीतरी अजून सुंदर नवीन पुढे असतं. क्या बात आहे. मला असं वाटतं की मी ते एक्सप्लोअर करण्यामध्ये जास्ती मला रस, आणि मी रमतो त्याच्यात. या अशा एका वयामध्ये तुम्ही हा निर्णय घेतला की संगीताचा CA सारखा तुम्ही अभ्यासक्रम पूर्ण करत होता. तुम्हाला वाटलं नाही की कुठेतरी मी संगीत क्षेत्रामध्ये कॉन्सन्ट्रेट करतोय आणि आपल्या कदाचित उज्ज्वल भवितव्याकडे कानाडोळा करतोय? नाही, मला असं नाही वाटलं. मला ते सोडल्यानंतर मी जेव्हा साधना करायला लागलो संगीताची, तेव्हा माझ्या डोक्यात फक्त संगीत, तो सूर आणि त्याच गोष्टी होत्या.
त्यामुळे मला असं अजिबात वाटत नाही की अरे मी जर CA केलं असतं तर मी अमुक केलं असतं तमुक. मला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट ही काही कारणाकरता घडत असते आपल्या आयुष्यात आणि त्याचा प्रत्यय आपल्याला नंतरच्या आयुष्यात येतो. त्यामुळे मला असं वाटतं की जे घडलं ते चांगलंच घडलं. त्याच्यामुळे मला खूप छान गाणं शिकायला मिळालं, मला ते करता आलं, मला ते लोकांसमोर सादर करता आलं. खरं म्हणजे संगीताच्या 3 अंगभूत गोष्टी आपण त्याचा विचार करतो, सूर, लय आणि ताल. पण तुमच्या बाबतीत तुम्ही डॉक्टर वसंतराव देशपांडे यांची विचार प्रणाली पुढे घेऊन निघालात आणि अभिनय या क्षेत्रामध्ये. पण त्यांची जी व्याख्या आहे संगीतातली त्याच्याबद्दल आपले. मला वाटतं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर काही संगीतात असेल, संगीत म्हणजे काय, माझे आजोबा म्हणायचे की सूर, लय, ताल नाही, लय असते फार महत्त्वाची. तुम्ही कोणचंही टाईम सायकल घेतलं त्याच्यात तुम्ही वावरणार कसे आहात हे महत्त्वाचं असतं. म्हणून सूर, लय आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट अभिनय. कारण जर त्या बंदिशीचा अंतरंग तुम्हाला समजला नाही आणि तो अंतरंग त्या शब्दातनंही समजत असतो, नाहीतर मग नुसतं स्वरांची बंदिश म्हणल्यासारखं एखादी कोणती तरी गत म्हणल्यासारखं होतं. पण जेव्हा एखाद्या रागामध्ये एक बंदिश असते, त्याला काहीतरी निश्चित शब्द असतात, त्या शब्दांना ती भावना असते आणि त्याच्यातनं तुम्ही तो राग बघत असता, तेव्हा जेव्हा तो राग त्या शब्दातनं तुम्ही बघत असता तेव्हा त्या शब्दांचं पण काहीतरी एक सांगणं असतं. ते जेव्हा तुमच्या आतपर्यंत पोहोचतं आणि मग तुम्ही त्या पद्धतीने जेव्हा विचार करायला लागतात, मग तिकडे तो अभिनय येतो आणि तो अंगभूत असतो. कारण आपल्याला जर कोणी चिमटा काढला तर असं आपण करतोच. आपल्याला जर एखादी खूप छान गोष्ट आपण बघितली किंवा वाचली किंवा हा हे आतनं येतं. तसं कोणतीही गोष्ट बघताना, ऐकताना त्या गोष्टी आपल्याला आतपर्यंत भावत असतात आणि आपल्या देहबोलीवर त्याचा परिणाम होत असतो. तर इतकी नैसर्गिक क्रिया आहे ती. त्याच्यामुळे तो अभिनय जो आहे ती गोष्ट आतपर्यंत पोचल्यानंतर येणारी आपसूक जी येणारी क्रिया आहे त्याचा तो अभिनय येतो. ज्याच्या वानगी दाखल आम्हाला काही ऐकायला मिळेल का? म्हणजे तुम्ही एखादं गीत. म्हणजे काय आहे की आता ही साधी बंदिश आजोबांची आहे ना, पतिया लिख भेजी मैं पतिया लिख भेजी तुम्हारे कारण जुगसी भी तत मोरी रतिया मैं पतिया. आता मी फक्त ते सूर गातोय आणि ती बंदिश मी ती तुमच्यासमोर मांडतोय. त्याच्यामध्ये जेव्हा अभिनय येतो, पतिया लिख भेजी मैं पतिया पतिया मैं पतिया लिख भेजी तुम्हारे कारण जुगसी भी तत मोरी रतिया मैं पतिया. की हो, खूप दिवस झाले मला भेटला नाहीस तू. त्याची ती ओढ आहे, आर्तता आहे. ती आर्तता आपोआप येते. बरोबर, क्या बात आहे. तर मला एक सांगा, तुम्ही आता नाटकातलं गाणं, चित्रपटातलं गाणं आणि बैठकीतलं गाणं तुम्हाला काहीतरी बंधन टाकल्यासारखं वाटत नाही? सरळ सरळ नाटकामध्ये बंधन असतंच ना. नाटकामधलं गाणं हे नाटक पुढे नेण्याकरतं आणि तेवढ्या पुरतंच असलं पाहिजे असा पूर्वीचा दंडक होता आणि तो जोपर्यंत पाळला गेला तोपर्यंत संगीत नाटक चाललं. त्याच्यानंतर जेव्हा गाणं त्याच्यामध्ये फक्त मोठं व्हायला लागलं तेव्हा मग त्याची अवस्था आपण म्हणायला लागलो की अरे संगीत नाटक आता लयाला गेलं, किंवा त्याचं कारण आहे, त्याची कारणं पण आहेत. आणि म्हणून मला वाटतं की नाटकातलं गाणं जे आहे तेच गाणं जेव्हा तुम्ही मैफिलीत सादर करता तेव्हा तुम्हाला वेळ असतो, तुमच्या समोर प्रेक्षक रसिक बसलेले असतात, त्यांना घेऊन तुम्ही ते सादर करत असता, तुम्ही एकटे करत नसता. पण नाटकामध्ये तुम्हाला तो प्रसंग साजरा करायचा असतो. त्याच्यामुळे नाटकाचं तेवढंच सीमितच असतं आणि तेवढंच ते गायला पाहिजे. आणि चित्रपटामध्ये तेवढंच आहे की तुम्हाला ती तेवढ्या ड्युरेशनमध्ये ते तुम्हाला व्यक्त व्हायचं आहे, त्याच्या पलीकडे तुम्हाला वेळ नाही. पण त्या वेळामध्ये तुम्ही कसे व्यक्त होताय हे फार महत्त्वाचं आहे. लगेच पुन्हा परत येणार आहोत ह्या विशेष मुलाखतीमध्ये. सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. नमस्कार. गोमंतक टीव्हीच्या या विशेष मुलाखतीमध्ये पुन्हा आपलं मनापासून स्वागत करीत आहोत. आज आपण बोलत आहोत ख्यातकीर्त गायक कलाकार राहुल देशपांडे यांच्याशी. तर राहुलजी,
कट्यारमध्ये पारंपरिक सगळी गाणी आलेलीच आहेत, त्यापैकी म्हणजे काही गाणी आलेलीच आहेत त्याच्या साजासकट, पण त्यामध्ये नवीन संगीत पण आलेलं आहे. हे नवीन संगीत किंवा त्याला आपण आधुनिक तंत्रज्ञानाचा बाज देताना जे संगीत निर्माण केलेलं आहे त्याच्याबद्दल काय विचार होतात? मला वाटतं नवीन संगीत नाही आलेलं, नवीन बंदिशी आल्या असतील, नवीन गाणी केली असतील. संगीत जुनच आहे, हा, म्हणजे किरवाणी रागामधलीच बंदिश आहे. अच्छा. पण मला वाटतं की शंकरजींचं मोठेपण असं आहे की असं बेमालूम त्यांनी ते कंपोज केलंय की असं वाटतं की अरे वा, अभिषेकी बुवांच्या शेजारी जाऊन बसण्यासारख्या त्या कॉम्पोजिशन आहेत. त्याच्यामध्ये हा त्यांचा खूप फार मोठं योगदान आहे. जिनियस आहेत ते, की असं अजिबात कळत नाही की सूर निरागसो असेल, मनमंदिरा असेल किंवा दिल की तफिश असेल, ही सगळी गाणी इतकी लोकांच्या मनामध्ये आता पूर्णपणे घर करून आहेत. जितकी घेई छंद असेल किंवा इतकी बाकीची गाणी आहेत. बरोबर आहे. आता तुम्ही ह्याच सिरीज मध्ये आम्ही पुढे जात आहोत. चित्रपटाच्या बायोपिक्स बनवणं आज चित्रपट सृष्टीमध्ये चालतं, पण आज डॉक्टर वसंतराव देशपांडे यांच्या जीवन प्रणालीवर आधारित चित्रपट येतोय आणि त्याची उत्कंठा समस्त चित्रपट सृष्टीला आहे. आणि त्याचे आपण खरं म्हणजे त्याचे उद्गाते आपणच आहात, याचा आम्हाला आनंद आहे. त्याच्याबद्दल आपण ह्या मुलाखतीमध्ये आपला 2013 साली जेव्हा मी संशय कल्लोळ करत होतो निपुण बरोबर, तेव्हा असंच कोणत्या तरी दौऱ्यावर गेलो होतो आणि मी त्याला म्हटलं की अरे आजोबांचं असं आमचे खूप आम्ही जेव्हा एकत्र असायचो तेव्हा आजोबांचे रेकॉर्डिंग ऐकायचो, त्यांच्याविषयी मी किस्से सांगायचो. मी त्याला म्हटलं की याच्यावरती आपण फिल्म बनवू शकतो का रे? तर तो म्हणला आपण रिसर्च करूयात आणि त्याच्यामध्ये जर सांगण्यासारखी एखादी चांगली कथा आपल्याला मिळाली तर मग आपण निश्चितपणे विचार करू. आणि तशी त्याला ती कथा मिळाली. त्यांनी खूप रिसर्च केला आणि स्क्रीन प्ले त्यांनी लिहिला. तो इतका सुंदर होता. पहिल्याच रीडिंगमध्ये आम्हाला असं वाटलं की हो, वी हॅव अ व्हेरी गुड स्क्रिप्ट ऑन आवर हँड. आणि मग त्याच्यावरती खूप काम झालं आणि 8 वर्ष लागली त्याच्या पुढे 2013 पासून फायनली तो दिवस येण्याकरता. पण मग करोनामुळे 1-2 वर्ष परत एक गॅप पडली. बरोबर. पण आज 8-9 वर्षांनी ते स्वप्न पूर्ण होतं असं वाटतं मला. त्या चित्रपटाकडे पाहताना आपल्या आजोबांचं समस्त चरित्र तर येणारच आहे, तुमचा काही वेगळा दृष्टिकोन होता? माझा दृष्टिकोन हाच होता की बऱ्याच वेळेला काय होतं की कलाकारांचे आपण असे किस्से ऐकतो किंवा कलाकारांच्या अशा ज्या खऱ्याही गोष्टी असतात ज्या त्या कलाकारांना आपल्यापेक्षा एका काय म्हणतात उच्च स्थानावर ठेवतात. ते त्या काळातलं असतं. आज जर मी काही करत असेल तर उद्या लोक त्याच्याविषयी बोलते, अरे काय राहुल असं करायचा किंवा अमुक करायचे. जसं आपण भीमसेनजींविषयी आपण ऐकतो किंवा कुमारजींविषयी ऐकतो, वसंतरावांचे. मला ते कॅरेक्टर म्हणून मला असं वाटत होतं की तुमच्या आमच्या जीवनातला एखादा संघर्ष आहे, मला ते तितकं रिलेटेबल करायचं होतं. सो त्याकरता मी किस्स्यांवरती फिल्म नाही केली. वसंतरावांचं जे काही आतमध्ये त्यांच्या चालू असेल, त्यांचा पूर्ण जो प्रवास असेल तो मी दाखवण्याचा प्रयत्न केला. ह्या चित्रपटामध्ये चित्रपटाची निर्मिती करताना आणखी एक महत्त्वाची जबाबदारी या चित्रपटामध्ये आपण सांभाळलेली आहे. आपण अभिनेते तर त्यामध्ये आहातच, प्रमुख भूमिका आपल्या आजोबांची आपणच साकारत आहात, पण संगीतकार म्हणून सुद्धा आपण या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलेला आहे. तो प्रवास सुरुवात होताना आपला विचार कसा चालू होता? मी जेव्हा सुरुवात केली ह्याची तेव्हा मला माहिती नव्हतं की मी म्हटलं तसं मी एक गायक म्हणून अधिकारवाणीने एखादी गोष्ट मला पाहिजे तशी मांडू शकतो. की त्याच्या मागे विचार असेल माझा किंवा आत्मविश्वास असेल असं म्हणूयात. पण एक संगीतकार म्हणून माझ्याकडे तो आत्मविश्वास नाही आहे, ही कारण त्याची ऑब्जेक्टिव्हिटी निघून जाते. आपण एखादी गोष्ट त्रयस्थ म्हणून ऐकत असतो तेव्हा आपण त्याचं मूल्यमापन करू शकतो, हे चांगलं आहे वाईट आहे. पण आपणच जेव्हा ती गोष्ट करत असतो तेव्हा आपणच आपल्या केलेल्या गोष्टीचं मूल्यमापन त्रयस्थ म्हणून करणं थोडंसं मला अवघड जातं जेव्हा स्वतः आपण काहीतरी करत असतो. त्यामुळे मी एक चाल करून बघितली, सगळ्यांना पाठवली, त्यांना खूप आवडली. मग अशी मी एक करत मी एकेका गाण्याच्या 3-3, 4-4, 7-7 चाली केल्या. आणि मग त्याच्यापैकी डिरेक्टरनी ही मला पाहिजे असं करत मग तो सगळा काय म्हणतात त्याला चित्रपट, त्यात ती सगळी गाणी तयार झाली. आणि मला इतकी मजा आली, म्हणजे इतका आनंद मिळाला मला ती गाणी करताना की 2-2.5 महिने मी मुंबईमध्ये रेकॉर्डिंग करत होतो. आणि
म्हणजे जितका मला गाताना आनंद होतो त्याच्याही पेक्षा मला जास्ती आनंद संगीत करण्यामध्ये. अरे क्या बात. आता आपण म्हटलं की संगीत देणं ही खरं म्हणजे एक प्रक्रियाच आहे. हो. आणि एका गाण्याच्या 2-2, 3-3 चाली किंवा 7-7 चाली सुद्धा एखादं कुठलं, मला माहित आहे की आपण गझल या प्रकाराबद्दल सुद्धा आपल्याला फार फार वेड आहे. कारण युट्यूबच्या माध्यमातून आम्ही फॉलोअर्स आहोत आपले, आणि त्याच्याबद्दल एक कुठलं गाणं ज्याला तुम्ही 2 किंवा 3 चाली लावल्या असतील, त्याचा एक एक वानगी दाखल. त्याच्यामध्ये गझल जी आहे तेरे दर से, ती तेरे दर से कोई कहाँ जाए, तू ही तू है नजर जहाँ जाए, तेरे दर से कोई कहाँ, अशी चित्रपटामध्ये आलेली आहे. याच्या मी 7-8 चाली केल्या होत्या. तेरे दर से कोई कहाँ जाए, तू ही तू है नजर जहाँ जाए, तेरे दर से, असे खूप चाली गेल्या होत्या माझ्या. आता मला सांगा, आपण आपल्या एका मुलाखतीमध्ये ही एक सुंदर ओळ मी ऐकली होती. प्रत्येक गोष्टीमध्ये संगीत हे सारखंच असतं, आणि आपण, मला वाटतं की गाण्याच्या प्रत्येक प्रकारामध्ये जीव ओतून जे काम करतात त्यातून ते दिसतं. आणि आपण आता यूट्यूबच्या माध्यमातून आधुनिकतेकडे, म्हणजे तंत्रज्ञानाच्या माध्यमातून, कोविड सारखा काळ आला त्यावेळी राहुल देशपांडे सतत रसिकांच्या भेटीला यायचे. या काळामध्ये आपण संगीताकडे बघताना आपला विचार काय होता? मला वाटतं की सुरुवातीचा काळ जो होता लॉकडाऊनचा, त्याच्यात मी खूप स्वतः रियाज केला. आणि मला असं कळलं की अरे, जे बुजुर्ग लोक म्हणायचे ना की रियाजाचं एक वय असतं, तसा रियाज आत्ता करून काही उपयोग नाही, हे मला केल्यानंतर कळलं. आणि मग मी ते सोडून दिलं. आणि मग आता करायचं काय घरी बसून? तर मग यूट्यूबचं चॅनल काढा असं मला कोणीतरी सांगितलं, म्हणून मी काढला. पण आता त्याच्यावर टाकायचं काय? तर मी जे काही माझे सगळे ऑर्गनायझर्स होते त्यांना रिक्वेस्ट केली की मला माझं रेकॉर्डिंग द्या. त्यापैकी मला वाटतं एक कोणीच दिलं नाही मला माझं रेकॉर्डिंग, किंवा त्यांच्याकडे नसेल म्हणा, किंवा त्यांना सापडलं नसेल, वॉट एव्हर. म्हटलं आता टाकायचं काय ह्याच्यावरती? म्हणून मग मी त्या दिवशी बसलो. मला काहीच तेव्हा वाजवता येत नव्हतं, आजही फारसं येत नाही. पण मी निर्गुणी भजनं गायला लागलो, किंवा मी लताबाईंची गाणी गायला लागलो. आणि मला इतकं शिकायला मिळालं. मी ती जेव्हा गाणी गायचो तेव्हा मला त्याच्यातनं खूप काही मिळून गेलं म्युझिकली. आणि मग मी ते एक्सप्लोअर करायला लागलो, आणि ते इतकं लोकांना आवडायला लागलं. मला कल्पना नव्हती की इतकं आवडेल. मग मी वेगवेगळी गाणी घेऊन मला जसं पाहिजे तसं मी त्याच्यामध्ये व्यक्त होतो. कारण कसं आहे, मला कायम असं वाटतं की लोक म्हणतात ना की गाणं संगीतकारांनी केलेलं तसंच गायला पाहिजे. बरोबर. बंदिशकारांनी केलेली बंदिश आम्ही जर आमच्या पद्धतीने मांडू शकतो. बरोबर. आता काय होतं ना की क्लासिकलचा एक आपल्यावरती शिक्का असल्यामुळे ना, तुम्ही क्लासिकल आणि मग तुम्ही क्लासिकलच्या पद्धतीने, सूर कोणाला बांधील नसतात, सूर कोणत्याही ह्याच्यामध्ये बंदिस्त नसतात की हे घराणं आहे किंवा हे क्लासिकल आहे किंवा हे भावगीत आहे. बरोबर. भावगीताची अमुक पद्धत आहे आणि क्लासिकलची तमुक पद्धत आहे आणि नाट्यसंगीत गाण्याची तमुक पद्धत आहे, असं मुळीच नसतं. म्हणून मी म्हणतो की संगीत हे संगीत असतं आणि ते सगळीकडे सारखंच असतं. ते तुम्हाला जेव्हा दर्शन देतं, ते संगीत हे तुम्हाला जेव्हा कैवल्य रूपात दर्शन देतं ना, तेव्हा तुमचे हे सगळे जे काय ज्या गोष्टी तुमच्यासमोर अशा डायल्यूट झालेल्या असतात ना, त्या अशा वर येतात आणि त्यात ती प्युरिटी तुम्हाला दिसते. क्या बात आहे. त्याच्यामुळे कोणताही प्रकार गौण नाही आहे. प्रत्येक प्रकार तितकाच अवघड आहे सादर करायला, आणि त्याचा फोकस आणि त्या सगळ्याच गोष्टी टेक्निकली पण वेगवेगळ्या आहेत. पण त्याच्यात जेव्हा तुम्हाला रस निर्माण होतो आणि खरोखर तुम्ही जेव्हा एका काय म्हणतात त्याला, शिष्य ह्याच्यातनं तुम्ही जेव्हा साधकाच्या दृष्टीने बघायला लागता, तेव्हा तुम्हाला ते देतं संगीत, म्हणतं हे घे. मी खरंच सांगतो तुम्हाला की मला असं झालं की मला त्याच्यातनं कळायला लागलं की अरे हे असं आपण करू शकतो का. म्हणून मी आधी ते गाणं गायचो, आणि मग मला वाटलं तर मी त्याच्यात काहीतरी, तेव्हा जे वाटेल ते मी करायचो. आता ह्या युगामध्ये हे तंत्रज्ञान तर आहेच, विविध प्लॅटफॉर्म्स आज गायक कलाकारांना उपलब्ध आहे, जिथं
आपलं कला कौशल्य ते दाखवू शकतात. रिएलिटी शोज म्हणा किंवा कुठल्या स्पर्धा म्हणा, सुरताल सारखी स्पर्धा आपण अनेक पर्वामध्ये अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये परीक्षक सुद्धा आहात. हो. ह्या सगळ्या प्लॅटफॉर्मचा आजच्या पिढीनं कसा उपयोग करावा आणि कितपर्यंत उपयोग करावा हे आपलं मत. खरं सांगू का की ह्या सगळ्या तुम्हाला दिलेल्या गोष्टी ज्या आहेत हे प्लॅटफॉर्म म्हणूनच जर याचा वापर होणार असेल ना तर जरूर करावा. कारण हा प्लॅटफॉर्म खूप मोठा आहे. पण काय होतं की लहान वयामध्ये जेव्हा आपण अशा प्लॅटफॉर्मवरती जातो तेव्हा धोके खूप असतात. बरोबर बरोबर. आणि ते धोके असे असतात की अचानकपणे तुम्हाला सगळे ओळखायला लागतात, अचानकपणे तुम्हाला प्रसिद्धी मिळते, पैसा मिळतो, लौकिक मिळतं. आणि ते पचवण्याकरता जी एक नम्रता लागते किंवा जी वृत्ती लागते ती त्या वयामध्ये अपेक्षित नसते. बरोबर आहे. तर ती जबाबदारी त्या पालकांची असते असं माझं ठाम मत आहे. वा. आणि मी प्रत्येक खेपेला मी जेव्हा जेव्हा हे जज केलेले आहेत रियालिटी शोज तेव्हा मी प्रत्येक वेळेला सांगितलं आहे की चॅनलचं काम तुम्हाला इथे समोर उभं करणं आहे, त्याच्यानंतरचं किंवा त्याच्या अलीकडचं किंवा त्या वेळचं काम हे सगळं तुमचं आहे आणि तुमच्या पालकांचं आहे. क्या बात आहे. आता आपण यूट्यूब चॅनलवर तुम्हाला आणि रेणुकाला बघतो आपण, हो. तुमच्या मुलीला पण बघतो. प्रत्येकाला वाटेल की आपलं पाल्य जे आहे ते अशा संगीत क्षेत्रामध्ये, कारण कलेच्या क्षेत्रामध्ये यावं. आपण काय वातावरण निर्माण करता घरामध्ये? मी काही करत नाही. मला जेव्हा पाहिजे तेव्हा मी गातो. तिला जेव्हा यायचं असतं तेव्हा ती येते आणि ती काहीतरी काय जे करते ते लोकांना आवडतं. पण ती मला असं वाटतं की तिला जे करायचं आहे ते तिने करावं. मी तिला गाण्याकरता ज्याला फोर्स करणं म्हणतो असं मुळीच नाही करणार. गाणं तर घरामध्ये आहेच आहे. तिच्या कानावर कायम चांगलं संगीत पडतं आणि चांगलं बघायला मिळतं तिला. ती पियानोच्या क्लासलाही जाते. तर त्यामुळे हे वय असं आहे की मी त्याच्यातनं गेलो आहे म्हणून जितके आपण त्यांच्यावरती सक्ती करतो ना तितके ते बंडखोर होतात. आणि त्यामुळे मला असं वाटतं की तिला तिचं जगू द्यायला पाहिजे. शेवटचं आपणासही असंच वातावरण मिळालं होतं का घरी? हो, अगदी. माझ्या घरामध्ये कायम गाणं चालू असायचं आणि त्याच्यामुळे मी गाण्यामध्ये पडलो असं मला वाटतं. क्या बात आहे. तर मला आज या कार्यक्रमामध्ये आपण आलात, खास करून आम्हाला मी वसंतराव या चित्रपटाची उत्कंठा आहेच. तो चित्रपट आम्ही पाहूच, पण त्या चित्रपटामध्ये आपण जे संगीत केलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्या गोव्यात एक अप्रतिम कार्यक्रम सादर झाला. वसंतोत्सवची शृंखला खरं म्हणजे भारतभर चालू आहे. त्यानिमित्तानं आपण त्या कार्यक्रमामध्ये जी भैरवी सादर केलीत ती अजून कानात रुंजी घालत आहे. मला वाटतं भैरवीमध्ये कंपोज नाही केलेलं, पण ते शेवटचं गाणं आहे आणि चित्रपटाचं. आणि ती अशी अवस्था आहे कलाकाराची की सगळं तुम्ही आयुष्य वेचल्यानंतर तुम्हाला काय अपेक्षित असतं एक कलाकार म्हणून त्याचं वर्णन वैभवनी केलेलं अप्रतिम. की कंठात आर्त ओळी डोळ्यात प्राण आले, कंठात आर्त ओळी डोळ्यात प्राण आले, आता समेवरी कैवल्य गान आले, कैवल्य गान आले, कंठात आर्त ओळी डोळ्यात प्राण आले.